दरम्यान राज्यात आणि देशातलं वातावरण जाणीवपूर्वक पेटवण्याचा प्रयत्न केला जातोय असा थेट आरोप शिवसेना खासदार संजय राऊत यांनी केला आहे. राजधानी दिल्लीत जर दंगली होत असतील तर हे केंद्र सरकारचं अपयश असून दिल्ली महापालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही दंगल पेटवली जात असल्याचा आरोप सुद्धा संजय राऊत यांनी केला आहे. देशभरामध्ये जे दंगे सुरू आहेत ते सत्ताधारी पक्ष जो देशातला आहे त्यांनी प्रायोजित केलेले दंगे आहेत ते स्पष्ट दिसले. याआधी रामनवमी हनुमान जयंतीला कधी दंगे झाले नाही. लोकांनी हे सण शांतपणे साजरे केलेले आहे. दिल्ली ही केंद्रशासित आहे, ती राज्य केंद्रशासित, तिकडली कायदा सुव्यवस्था केंद्राच्या हातामध्ये आहे. पण गेल्या काही दिवसापासून तिकडे दंगे सुरू आहेत कारण तिकडल्या महानगरपालिकांच्या निवडणुकांवर बीजेपीचं लक्ष आहे. आणि आता कांदिवलीमधून एक मोठी बातमी येते ती म्हणजे भाजपच्या पोलखोल अभियानाच्या सभेच्या जागेवरून आता वाद उद्भवलेला आहे. शिवसेना शाखेजवळ ही सभा न घेता ठिकाण बदलावं अशी विनंती पोलिसांनी भाजप पदाधिकाऱ्यांना केली आहे, आमदार अतुल भातखळकरांना. त्यासंदर्भात त्यांनी विनंती केली आहे. पोलखोल सभेसाठी संध्याकाळी सुधीर मुनगंटीवार येणार होते, मात्र त्याआधीच या जागेवरून आता वाद निर्माण झाला आणि या संदर्भात अतुल भातखळकर हे आता पोलीस स्टेशनला चर्चेसाठी जाणार आहेत. याघडीची मोठी अपडेट मुंबईतल्या कांदिवलीमधून. मुंबईतल्या कांदिवलीत राज्य सरकार विरोधात भाजपनं पोलखोल अभियानाची सुरुवात केलेली आणि त्या अंतर्गत ही सभा होणार होती, मात्र शिवसेना शाखेजवळ ही सभा आयोजित करू नये असा सल्ला पोलिसांनी दिला अशी विनंती पोलिसांनी केली आणि त्याच संदर्भात चर्चा करण्यासाठी आता भातखळकर हे पोलीस स्टेशनला जाणार आहेत.